माझा नमस्कार. माझ्या कवितेचे नाव आहे जगायचं मात्र राहून गेलं. लहान होते मी तेव्हा बोट धरून चालायला शिकवलं होतं बाबा तुम्ही. मोठ्या हातात माझं छोटंसं बोट धरून लिहायला शिकवलं होतं तुम्ही. पण कामाच्या गडबडीत खूप काही शिकायचं मात्र राहूनच गेलं. शिक्षणासाठी तुमच्यापासून दूर राहत होते मी. शिक्षणासाठी तुमच्यापासून दूर राहत होते मी. पण कधी दूर असल्याचा भास होऊ दिला नाही तुम्ही. सारखी आमची काळजी असायची तुमच्या मनी. सारखी आमची काळजी असायची तुमच्या मनी. स्वतःचा विचार न करता आमच्यासाठी कष्ट करायचे तुम्ही. पण त्या कष्ट करता करता तुमचा स्वतःचा विचार करायचं मात्र राहूनच गेलं. नेहमी एकच सांगायचे तुम्ही, अभ्यास कर. अभ्यास करून खूप मोठं व्हायचं आहे बाई तुला. खूप उंच उडायचं आहे तुला. पण परिस्थितीसमोर झुकता झुकता उंच उडायचं मात्र राहूनच गेलं. मोठं होऊन फिरायला जायचं होतं. छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद अनुभवायचं होतं. मोठं होऊन फिरायला जायचं होतं आणि छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद अनुभवायचं होतं. आणि खूप काही पाहायचं होतं आपण सोबत सर्वांनी. पण आता जाऊ, नंतर जाऊ असं करता करता आनंद अनुभवायचं मात्र राहूनच गेलं. परिस्थिती वाईट होती पण कधी हार मानली नाही. कारण शिकवण तुमची होती बाबा, म्हणून जिंकत आले मी. पुस्तकाच्या आयुष्यात जिंकता आलं मला. पण आयुष्याच्या वळणावर जिंकायचं मात्र राहूनच गेलं. दिवसामागून दिवस गेले, कधी वाईट तर कधी चांगले आले. जगावं कसं हे तुम्ही शिकवलं. परिस्थितीला सामोरं कसं जायचं हे तुम्ही शिकवलं. पण या सर्व शिकण्यात आणि शिकवण्यात तुमच्यासोबत जगायचं मात्र राहून गेलं. तुम्ही गेलात बाबा सोडून आणि तुमच्यासोबत जगायचं मात्र राहूनच गेलं. धन्यवाद.